हरे कृष्ण. आज हरे श्लोक कृष्ण. कोण म्हणणार आहे? अंजली हुगे माताजी. हो, म्हणते मी. बर, चालेल. श्लोक चालू करूया, मग मी मंगलाचरण म्हणते. हो. मात्रा स्पर्शापासून सुरू करू ना, 2.14. बरोबर आहे. हरे कृष्ण. मात्रा स्पर्श तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदाः आगमापायिने नित्याः तान् तितिक्षस्व भारत. 2.47. भोग ऐश्वर्य प्रसक्तानां तया अपहृत चेतसां व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. 2.67. इंद्रियाणां हि चरतां यन्मनो अनुविधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावम् इव अंभसि. अनुवाद. ज्याप्रमाणे सोसाट्याचा बलशाली वायू पाण्यातील नाव इतस्ततः ओढून नेतो, त्याप्रमाणे मनही भटकणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. 4.9. जन्म कर्म च दिव्यम् एवं यो वेत्ति तत्त्वतः व्यक्ता देहं पुनर्जन्म नैति मामेति स अर्जुन. पुढचा 9.34. हरे कृष्ण. 9.34. कुमुद माताजी म्हणताय तुम्ही? Yes, ma'am. 9.34. हो हरे कृष्ण. म्हणा. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वैमम् आत्मानं मत्परायणः. हरे कृष्ण. सॉरी माताजी, मी थोडीशी उशीर झाला. हरे कृष्ण. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यात युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण चालू करूया. तिसऱ्या अध्यायाचे थोडे श्लोक उरलेले आहेत. प्रथम मी मंगलाचरण म्हणते. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोस्तुते. तप्तकाञ्चन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौ भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. चला, सर्वांचं स्वागत आहे. बरं, मला सांगा, तिसऱ्या अध्यायाचं नाव काय आहे? थोडे प्रश्न घेते. कर्मयोग. व्हेरी गुड. आता कर्मयोग आपण शिकतोय आणि काल आपण काय बघितलं की श्री कृष्णाने अर्जुनाला कर्म कसं करायचं हे तर सांगितलेलंच आहे, परंतु अर्जुनाला स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे की जे अज्ञानी माणसं आहेत, जी अजून माझ्याकडे वळली नाहीयेत किंवा जी कर्मकांडी आहेत, जे त्यांच्या फळामध्ये आसक्त आहेत, त्यांना विचलित करू नकोस.
जर त्यांना माझ्याकडे वळवायचं असेल तर तुझे जे काय विचार आहेत ते त्यांच्यावर लादू नकोस, पण त्यांना अगदी हळूहळू माझ्याकडे वळव. म्हणजे त्यांना आपण सांगून उपयोग नाही की तुम्ही हे कर्म जे काय करताय हे वेस्ट ऑफ टाइम आहे, असं नाही आपण त्यांना सांगून उपयोग. ते जे कर्म करताय त्याची प्रशंसा केलीच पाहिजे, परंतु त्यांना अगदी हळूवाररित्या कृष्णाकडे वळवलं पाहिजे. मग श्री कृष्णाने एक मुख्य गोष्ट सांगितली की आपण करता नाहीये. कर्ता कोण आहे? कर्ता प्रकृती आहे. त्या 3 गुणांचा आपल्यावर असर पडल्यामुळे जो आत्मा आहे तो म्हणतो की मी कर्म केलेलं आहे, मी करता आहे. तर काल आपण बघितलं की आपण करता जरी नसलो तरी आत्म्याला इच्छा होते, म्हणजे आत्मा मास्टर माइंड असतो आणि म्हणून तो कर्म बंधनात अडकतो. आणि मग आता इकडे श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं. अर्जुनाचा प्रश्न होता की मला माझं कर्म करायचं आहे, परंतु मी माझं कर्म नियत कर्म का नाही करू शकत? कोण माझा वैरी आहे की जो मला कर्म करू देत नाही? मग श्री कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की तुझा वैरी जो आहे तो काम आहे, जो रजोगुणातून ज्याचा जन्म झालेला आहे. हे काम काय करतं? आपली जी बुद्धी आहे ती व्हेरियस डिग्रीज ना ती आच्छादून टाकायचं काम करतं. आता म्हणजे उदाहरणार्थ समजा जर आपल्याला ताप आला असेल, थोडासाच ताप असेल, तर आपण काय करतो? क्रोसिन घेतो आणि लगेच आपण बरेही होतो. पण आपल्याला खूप ताप असेल, 1-2 ताप असेल, तर आपल्याला हालचाल नाही करता येत. आपण एकाच जागी आपण झोपून राहतो, ब्लँकेट घेतो, दर 6 तासांनी क्रोसिन घेतो किंवा डोक्यावर पाण्याची घडी ठेवतो. त्याच्याही पेक्षा ताप जर जास्त गेला, 3 वगैरे गेला, तर मग कदाचित आपल्याला ऍडमिट व्हावं लागतं. तर त्याचप्रमाणे हे काम आपल्या सत्सद विवेक बुद्धीला आच्छादून टाकतं. मी तुम्हाला सांगितलं सत्सद विवेक बुद्धी म्हणजे काय? जी फरक जाणते की काय उचित आहे आणि काय उचित नाही, मी काय योग्य आहे, मी काय करायला हवंय, काय न करायला हवं, हे ही जी बुद्धी जाणते आणि आपल्याला मार्गदर्शन करते ती सत्सद विवेक बुद्धी. या बुद्धीला काम आच्छादून टाकतं. खूप लेयर्स असतील, खूप खूप काम असेल, म्हणजे असताना आपल्याला बघा आपल्याकडे 10 साड्या असतील, पण आपण म्हणतो मला 10 नाही, मला 100 पाहिजेत. मग आणि एक बाई म्हणे मला 100 तर साड्या पाहिजे, प्रत्येक साडी बरोबर मॅचिंग पर्स, मॅचिंग फुटवेअर, असं. तर असं काम जे आहे ते व्हेरियस डिग्रीज मध्ये असतं. जी मॅक्झिमम डिग्री आहे की जिकडे सत्सद विवेक बुद्धी आच्छादून गेली आहे, तिची जी तुलना आहे ती एका वारेने जो गर्भ झाकला गेला आहे, या गर्भाला काहीच कळत नाही. म्हणजे ही जी स्थिती आहे ती वृक्षांची आहे. म्हणजे ही तुलना, खूप काम जेव्हा आच्छादून टाकतं आपल्या बुद्धीला, तेव्हा ती तुलना वृक्ष योनी बरोबर केलेली आहे. वृक्ष योनीमध्ये असल्यावर तुम्हाला कृष्णाची प्राप्ती होऊच शकत नाही. मग त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा जरा कमी डिग्री, पण काम आहे अजूनही भरपूर आहे. मग याची तुलना आरसा आणि आरशावरची धूळ याच्या बरोबर केलेली आहे. आरशावर खूप धूळ असल्यामुळे आपल्याला आपलं प्रतिबिंब दिसू शकत नाही. त्याचप्रमाणे ही तुलना पशूंबरोबर केली आहे की जे पशु आहेत त्यांना सुद्धा कृष्ण प्राप्ती करणं शक्य नाही. आणि थोडंसं काम असेल तर आपण
ट्रीटमेंट घेऊन ते जे काम आहे ते काम जरा बाजूला करू शकतो किंवा जी आरशावरची धूळ आहे ती स्वच्छ करू शकतो. ती म्हणजे मनुष्य योनी. तर मनुष्य योनीला उपमा दिलेली आहे की जेव्हा धुळीने आग झाकली जाते तेव्हा आपण फुंकर मारली किंवा वारा दिला की तो धूर बाजूला होतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण कृष्णाची प्रेमाने सेवा करतो, भक्ती करतो, श्रील प्रभुपादांनी दिलेलं ज्ञान घेतो, त्यांनी सांगितलेल्या आदेशांचं पालन करतो, मग तेव्हा काय होतं की हे जे काम आहे जे आपल्या सत्सद विवेक बुद्धीला झाकलेलं आहे, हे जे काम आहे हे आता ज्याप्रमाणे धूर अगदी सहजरित्या वाऱ्याने बाजूला होतो, त्याचप्रमाणे हे जे काम आहे जेव्हा आपण दिव्याशी संग करतो तेव्हा हे काम सगळं पुसलं जातं किंवा या कामाचा इफेक्ट जो आहे तो आपल्या सत्सद विवेक बुद्धीवर होत नाही. तर हे आपलं झालं होतं 38. आता 39 पासून चालू करायचं आहे ना? हो. कुमुद माताजी. हरे कृष्णा. आवृतं ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिणा कामरूपेण कौन्तेय दुष्पुरेणानलेन च. हरे कृष्णा. हरे कृष्ण. याप्रमाणे ज्ञानी जीवाची शुद्ध चेतना त्याच्या कामरूपी नित्य शत्रूद्वारे आच्छादली जाते. काम कधीच संपुष्ट होत नाही आणि तो अग्निप्रमाणे जळत असतो. हरे कृष्ण. म्हणजे बघा, काम कधीच संतुष्ट होत नाही. एक इच्छा आपली पुरी झाली की आणि 2 इच्छा समोर उभ्या राहतात. 2 इच्छा पूर्ण झाल्या त्याच्या 4, 10 अशा होतात. तर काम हे कसं आहे, हे कधी आपलं काम संतुष्ट होत नाही किंवा एक इच्छा जरी मिळाली तरी तिकडे आपण थांबत नाही. 40. हरे कृष्णा. इंद्रियाणि मनोबुद्धिः अस्याधिष्ठानम् उच्यते इतैर्विमोहयत्येषः ज्ञानमावृत्य देहिनम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. इंद्रिये, मन आणि बुद्धी ही या कामाची निवासस्थाने आहेत. यांच्याद्वारे काम आत्म्याचे शुद्ध ज्ञान आच्छादित करून त्याला मोहित करतो. हरे कृष्ण. बघा, आता सर्वात मोठा वैरी म्हणजे काम आहे. मग हा काम कुठे वास करतो हे आपल्याला माहित पाहिजे ना, की एनिमी जो शत्रू आहे त्याची जॉग्राफिकल लोकेशन कुठे आहे. जर आपल्याला त्याचा वध करायचा असेल तर कुठे आहे. तर इकडे त्यांनी सांगितलं की काम 3 ठिकाणी वास करतं. इंद्रिये, मन आणि बुद्धी या 3 ठिकाणी ते वास करतं. आणि याला जर तुम्हाला मारायचं असेल तर काय केलं पाहिजे. मन, बुद्धी आणि इंद्रिय जेव्हा आपण कृष्णाकडे वळवतो तेव्हा, जेव्हा आपण नाम घेतो तेव्हा हे जे काम आहे हे काम आपलं शरीर किंवा या ही जी 3 स्थान आहे ते सोडून जातं. आता इकडे बघा, तुम्हाला मी उदाहरण देऊन सांगते की इकडे तुम्हाला रथ दिसतोय ना, की ज्याला 5 घोडे आहेत. तर हा जो रथ आहे शरीर रूपी रथ हे आपण म्हणूया. हे जे 5 घोडे आहेत ही आपली 5 इंद्रिये आहेत. एक डोळा, कान, जिव्हा, नाक, कान, जिव्हा आणि स्पर्श. तर ही 5 इंद्रिय आहेत. या 5 इंद्रियांची जी लगाम आहे त्या लगामाला मन म्हटलेलं आहे. म्हणजे मन हे इंद्रियांचा राजा आहे, बरं का. आणि ही जी इंद्रिय आहेत ही हे जे लगाम आहे ती लगाम कोणाच्या हाती आहे, की जो सारथी आहे त्यांनी धरलेलं आहे ते लगाम. मग हा सारथी म्हणजे कोण. सारथी म्हणजे बुद्धी. आणि या रथामधला पॅसेंजर कोण आहे.
हा आत्मा आहे. आता आत्मा तुम्हाला माहिती आहे सच्चित आणि आनंद स्वरूप आहे. त्याला एकच गोष्ट माहिती आहे की त्याला माहिती आहे की मी कृष्णाचा अंश आहे आणि मला कृष्णाकडे जायचंय. हे एकच गोष्ट माहितीये. आता हा रथात बसलेला आहे आणि बुद्धीच्या हातात लगाम आहे आणि हे 5 घोडे त्याला घेऊन चाललेले आहेत आणि तो घाबरलेला आहे. आता या आत्म्याला एकच डेस्टिनेशन माहितीये, ते म्हणजे वैकुंठ लोक किंवा गोलोक वृंदावन. आणि हे मला कुठे घेऊन चाललेले आहेत, कुठे चाललेले आहेत म्हणून घाबरलेला आहे. बघा, समजा जर आपण गाडीमध्ये बसलो आणि आपण सांगितलं की मला अमक्या अमक्या ठिकाणी घेऊन जा आणि आपल्याला रस्ता माहित आहे, पण जर टॅक्सी वाला आपल्या बरोबर रस्त्याने घेऊन गेला नाही आणि चुकीच्या रस्त्याने घेऊन गेला, तुम्ही जर त्याला सांगितलं चुकीचा आहे, नाही तू नेहमीचा रूट आहे तो घे, पण त्यांनी जर ऐकलंच नाही तर तुमची परिस्थिती कशी होईल बरं, सांगा मला. कशी होईल तुमची परिस्थिती? म्हणजे चुकीच्या मार्गाने चाललोय कळतं, परंतु करू काही शकत नाही. म्हणजे तुम्ही आनंदी राहाल की तुम्ही घाबरून बसाल की आता कुठे मी चालले, कधी पोचणार, काय पोचणार? घाबरून जातो. घाबरून जाल ना तुम्ही. त्याचप्रमाणे इकडे हा रथामध्ये बसलेला आत्मा अतिशय भयभीत झालेला आहे. हे 5 घोडे तुम्हाला कसे दिसतायत सांगा बरं जरा, रागीट असे दिसतायत उधळलेले का? दिसतंय. उधळले उधळलेले, डोळे वटारलेले. आता प्रत्येक हे इंद्रिय आहे, डोळे, नाक, कान, प्रत्येक इंद्रियाला त्यांच्या विषयांकडे जायचंय. उदाहरणार्थ डोळे, आपण म्हणूया की मला सिनेमागृहात जायचंय, मला चांगला सिनेमा बघायचाय. किंवा जिव्हा म्हणते मला रेस्टॉरंटमध्येच जायचंय. कान म्हणतात मला दुसऱ्यांची चाडी ऐकायची आहे, गॉसिप ऐकायची आहे, मला ग्रामकथा ऐकायची आहे, मला तिकडे जायचंय. तर प्रत्येक जण आपापले विषय घेऊन बसलेत आणि त्यांना वेगवेगळ्या दिशांना जायचंय. आता वेगवेगळ्या दिशांना जायचंय आणि ते बलवान पण आहेत. हे 5 घोडे म्हणजे 5 इंद्रिय, ते जबरदस्त प्रयत्न करतायत. एक म्हणतोय आपण रथ जो आहे तो उजवीकडे नेऊया, एक म्हणतोय डावीकडे नेऊया, एक म्हणतो उत्तर दिशेला जायचंय, एक म्हणतो दक्षिण दिशेला जायचंय. आणि असं झाल्यामुळे ती जी लगाम आहे ती बुद्धीला कंट्रोल करता येत नाहीये. बुद्धीला कंट्रोल करता नाहीये. आजच्या परिस्थितीत खरं म्हणजे आत्मा हा सर्वशक्तिमान आहे, पण इकडे काय झालं, आत्मा घाबरून बसलेला आहे आणि ही जी इंद्रिय आहे ही पूर्ण शक्तिमान झालेली आहे. आता याच्यामध्ये तुम्ही मला सांगा की ही जर लगाम व्यवस्थित चालवायची असेल किंवा घोड्यांना व्यवस्थित दिशेला घेऊन जायचं असेल तर मग काय करावं लागतं, म्हणजे कोण सर्वात स्ट्रॉंग लागतं? बुद्धी. बुद्धी. जो रथ चालवतोय त्याच्या अंगामध्ये बळ लागतं, त्याला ते घोडे नीट हाकायला लागतात, मगच ते घोडे योग्य दिशेला जातात. आता इकडे काय झालंय की मन आणि बुद्धी या दोन्हीही अनादी कालापासून त्यांनी भौतिकाशी संग केलेला आहे आणि भौतिकाशी संग केल्यामुळे त्यांना माहित नाहीये की खरा आनंद कुठे आहे. आणि शास्त्राचं ज्ञान नसल्यामुळे, साधू संग नसल्यामुळे ही बुद्धी कशी झाली आहे, खूप दुर्बळ झालेली आहे. एवढी दुर्बळ झालेली आहे की ती लगाम जी आहे ती लगाम तिला कंट्रोल करता येत नाहीये. आणि त्याच्यामुळे काय होतंय, हा जो आत्मा आहे हा घाबरून बसलेला आहे की कधी ऍक्सिडेंट होईल माझा. ऍक्सिडेंट म्हणजे काय की हा त्याच्या डेस्टिनेशनला पोहोचणार नाहीये, जे आध्यात्मिक जग आहे तिकडे न पोहोचता तो भवसागरात पडणार आहे. म्हणजे हा ऍक्सिडेंट झाला. मग आता इकडे आता समजा जर तुम्ही
सिग्नलला थांबलेल्या आहात बरं का, लाल सिग्नल आहे आणि तुम्हाला कुठे जायचंय, ऑफिसमध्ये पोचायचंय, मीटिंग आहे, लग्नाचा मुहूर्त आहे असं, पण सिग्नल लाल लागलाय, तर तुम्ही सिग्नल तोडून जाल का? सांगा बरं मला. नाही. का नाही जाणार? ऍक्सिडेंट होऊ शकतो. शिक्षा होईल. ऍक्सिडेंट, हा, किंवा फाईन होऊ नियम शकते. तोडला तर हो. आणि आपण कदाचित 5 मिनिटं उशिरा पोचणार आहोत, पण आता 2 तास लागतील. जर आपल्याला पोलिसांनी पकडलं, ऍक्सिडेंट झाला, तर कदाचित आपण पोचणारही नाही. तर आपण काय विचार करतो की ठीक आहे, आपण हा जो सिग्नल आहे हा न तोडता आपण इकडे थांबूया. आता जेव्हा असं तुम्ही म्हणता तेव्हा तुमची बुद्धी कशी असते? खूप स्थिर. सबळ असते, खूप निश्चयात्मक असते, खूप बलवान असते. काही झालं तरी ही जी लगाम आहे, मनाला पळायचंय, मनाला जायचंय, इंद्रियांना जायचंय तिकडे, पण बुद्धी कशी असते? डिटरमाइंड असते, निश्चयात्मक असते. ती लगाम तिने घट्ट धरली आहे, म्हणून तुम्ही सिग्नलला थांबू शकता. आता ही बुद्धी तुमची सबळ, एवढी सबळ कशी झाली? कारण तुम्ही वाचलेलं आहे की न्यूजपेपरमध्ये, समजा जर सिग्नल कोणी तोडला की काय दंड होतो, किंवा समजा जर तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे कोणी सिग्नल तोडलेला आहे, त्याचा ऍक्सिडेंट झालेला आहे, तर हे ज्ञान तुम्हाला आहे, म्हणून काही झालं तरी तुम्ही सिग्नल तोडत नाही. आता इकडे मात्र काय आहे? आपल्या शरीराचा रथ कुठे चाललाय? भौतिकाकडेच चाललेला आहे, रॉंग डायरेक्शन. का? कारण बुद्धीला ज्ञानच नाहीये, शास्त्र वाचलेली नाहीयेत, जप केलेला नाहीये. कृष्ण कोण आहे? माझं कृष्णाचं नातं काय आहे? मी जप का करायला हवाय? काहीही ज्ञान नाहीये, शास्त्राचं ज्ञान नाहीये, भागवतम वाचलेलं नाहीये, भगवद्गीतेचं पुरेसं ज्ञान नाहीये. अशा परिस्थितीत बुद्धी इतकी दुर्बळ होते की आपण म्हणतो चला आज मला कुठेतरी बाहेर जायचंय, चला आज मी भगवद्गीतेचा क्लास करत नाही. दुर्बळ बुद्धी. किंवा आज मला बाहेर जायचंय, आज पूर्ण दिवस आम्ही पिकनिकला जाणार आहोत, आज काय मी जॉब करणार नाही. बुद्धी इतकी दुर्बळ झालेली असते आणि त्याच्यामुळे ती बुद्धी दुर्बळ झालेली असते, ती मनाला कंट्रोल करू शकत नाही. आणि मन इंद्रियांचा राजा आहे, पण इंद्रिय आता मनापेक्षा बलवान झाली आहे. इंद्रिय मनाला सांगतात मला इकडे जायचंय, मला तिकडे जायचंय, आणि मन हो म्हणतं आणि बुद्धी पण हो म्हणते. जणू काही बुद्धी आणि मन हे पती आणि पत्नी आहेत. बुद्धी जी आहे ती पती आहे आणि मन जे आहे ती पत्नी आहे. आणि ही 5 इंद्रिये या पती पत्नींची 5 मुले आहेत. आणि ज्याप्रमाणे मुलांना जेव्हा काही हवं असतं ते आईकडे जातात, मला अमकी अमकी गोष्ट हवी आहे. मग आई काय करते? आपल्या पतींकडे जाते आणि त्यांना सांगते की मला अमकी अमकी गोष्ट द्यायची आहे माझ्या मुलांना. पण पती जर बुद्धिमान असेल तर पती सांगेल नाही, ही गोष्ट न देणं योग्य आहे, किंवा ही गोष्ट जर तुला द्यायची असेल ना त्यांना मुलांना, तर थांब जरा, ते थोडे मोठे होऊ दे, मग आपण त्यांना हीच गोष्ट देऊ शकू, आत्ताचं हे वय नाहीये. तर ज्याप्रमाणे पती पत्नीला नीट समजावून सांगतो आणि कारण सांगतो की हे असं तू का केलं पाहिजे, आणि मग ते पत्नीला पटतं, आणि मग ही जी आई आहे ही आपल्या 5 मुलांवर व्यवस्थित कंट्रोल ठेवते. तर जेव्हा हा कंट्रोल नसतो तेव्हा काय असतं की जो आता आपला आत्मा आहे, तो जो शक्तिमान आहे, त्याची स्थिती कशी झालेली आहे बघा. खूप घाबरून बसलेला आहे, शक्तिहीन झालेला आहे, आणि ही जी इंद्रिय आहे यांना भरपूर शक्ती आलेली आहे आणि भौतिकाकडे ते धावतात. हा, तर अशा तऱ्हेने इकडे हे आहे हा श्लोक.
बरं, यात थोडस एक दोन 3-4 लाईन्स वाचायचे आहेत. तिसरी लाईन, मन हे इंद्रियांच्या सर्व कृतींचे केंद्रबिंदू आहे. हरे कृष्ण. जेव्हा आपण इंद्रिय विषयांसंबंधी ऐकतो तेव्हा साधारणपणे मन हे इंद्रिय तृप्तीच्या विषयांच्या सर्व कल्पनांचे आगर बनते आणि परिणामी मन तथा इंद्रिये कामाची भांडारे बनतात. नंतर बुद्धी विभाग अशा कामप्रवृत्तींचे केंद्रस्थान बनतो. बुद्धी ही जीवात्म्याची अत्यंत निकटवर्ती आहे. यास्तव कामुक बुद्धीच आत्म्याला मिथ्या अहंकार प्राप्त करण्यासाठी आणि कामुक प्रवृत्तींशी तसेच मन तथा इंद्रियांशी तादात्म्य करण्यास प्रभावित करते. आत्मा भौतिक इंद्रियांचा भोग करण्याच्या अधीन होतो आणि त्यातच वास्तविक सुख आहे असे चुकीने समजतो. आत्म्याच्या या मिथ्या तादात्म्याविषयी श्रीमद भागवतात 10.84.13 मध्ये सुंदर विवेचन करण्यात आले आहे. यस्यात्मबुद्धी ही कुणेपि त्रिधातुके स्वधीहि कलत्र दिशु भौम इज्जधीहि यतीर्थ बुद्धी ही सलिले न कहिर्चिज्जनेवशु भिज्ञेषु स एव गोखरः. जो मनुष्य या त्रिधातूंनी निर्मित शरीरालाच आत्मा समजतो, शरीराच्या उपफळांना स्वतःचे नातलग मानतो, आपले जन्मस्थान पूजनीय मानतो आणि दिव्य ज्ञानी पुरुषांना न भेटता केवळ स्नान करण्यासाठीच तीर्थस्थळांची यात्रा करतो, तो एखाद्या गाढवाप्रमाणे किंवा गायीप्रमाणे आहे. हरे कृष्ण. म्हणजे गाढव किंवा गाय, त्यांनी गाय सुद्धा का म्हटलंय, म्हणजे एक पशु समान आहे असं त्यांना सांगायचंय. 41. हरे कृष्णा. माताजी. तस्मात् त्वमिन्द्रियाण्यादौ नियम्य भरतर्षभ पाप्मानं प्रजहीयेनं ज्ञान विज्ञान नाशनम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. म्हणून हे भरतर्षभ, अर्जुन, इंद्रियांचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा काम प्रारंभीच निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आपल्याला काय सांगितलंय की हे जे काम आहे या कामाचा प्रारंभीच वध कर. प्रारंभीच वध कर म्हणजे काय, अगदी लहानपणापासून जेव्हा तुम्ही मुलांना कृष्ण भावना देता, त्यांना कृष्ण मंदिरात घेऊन जाता, संस्कार त्यांच्यावर असतात, तर जेव्हा असं प्रारंभीच म्हणजे आपण ते कामरूप जो असुर आहे त्याला वरच येऊ देत नाही, प्रारंभीच त्याचा वध करतो. तर इकडे श्रील प्रभुपाद सांगतात की भगवद्गीतेमध्ये भागवतात मध्ये 7वा स्कंद जो आहे तिकडे प्रल्हाद महाराजांवर ते सांगतात की तिकडे प्रल्हाद महाराज त्यांच्या आईच्या गर्भात असल्यापासूनच नारद मुनींकडून त्यांनी भागवताचं श्रवण केलं. त्याच्यामुळे त्यांचा जन्मच जो झाला तो आपण असं म्हणूया की ते साक्षात्कारीच होते. आणि लहानपणी आता ते जेव्हा जरा थोडेसे मोठे झाले तेव्हा त्यांना शाळेत पाठवलं. मग शाळेमध्ये जेव्हा ते त्यांचे जे गुरु होते षंड आणि अमर्क, हे जेव्हा भोजनाच्या समयी आपल्या घरी जायचे तेव्हा इकडे प्रल्हाद आपल्या सर्व असुर मित्रांना भागवत कथा, भागवत लीला सांगायचे. तेव्हा हे जे मित्र आहेत ते प्रल्हाद महाराजांना म्हणायचे की पण हे काम आपलं नाहीये, की हे जे काम आहे भगवंतांची लीला ऐकायची, जप कीर्तन करायचा, हे तर वृद्ध लोक करतात, आपण आता खेळूया. तर प्रल्हाद महाराज म्हणायचे नाही, हे तुम्हाला ऐकलंच पाहिजे आणि तुम्हाला संकीर्तन करायचंय, तुम्हाला नाचायचंय, गायचंय, तर यात सुद्धा तीच मजा आहे. चला आपण नाच करूया, टाळ वाजवूया, पण आपण हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तन करूया. असा तसा वेळ मनुष्य योनी मिळून फुकट घालवलेला बरोबर नाही. तर अगदी प्रारंभीच म्हणजे अगदी लहानपणापासून ही कृष्ण भावना आपण आपल्या मुलांना किंवा कोणी घरी लहान असेल त्यांना दिली पाहिजे.
आता यात परत वाचायचंय शेवटचा पॅरेग्राफ. जीवांसाठी स्वाभाविक असणाऱ्या हरे कृष्ण. जीवांसाठी स्वाभाविक असणाऱ्या भगवत प्रेमाचे विकृत स्वरूप म्हणजे काम होय. परंतु जर मनुष्याला अगदी आरंभापासूनच कृष्ण भावनेमध्ये प्रशिक्षित केले तर स्वाभाविक भगवत प्रेमाची अधोगती भौतिक कामामध्ये होणार नाही. जेव्हा भगवत प्रेमाची कामविकारामध्ये अधोगती होते तेव्हा पुन्हा पूर्वस्थितीवर येणे अत्यंत कठीण असते. तरीही कृष्ण भावना इतकी प्रभावशाली आहे की कृष्ण भावनेचा उशिरा प्रारंभ करणारा साधकही भक्तीच्या नियामक तत्वांचे पालन करून भगवत प्रेमी बनू शकतो. म्हणून जीवनाच्या कोणत्याही अवस्थेतून किंवा कृष्ण भावनेचे महत्व जाणण्याच्या वेळेपासून मनुष्य कृष्ण भावनेद्वारे अथवा भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेद्वारे इंद्रिय नियमन करण्याचा प्रारंभ करू शकतो. या प्रकारे तो कामाचे रूपांतर जीवनाच्या परिपूर्ण अवस्थेमध्ये अर्थात भगवत प्रेमामध्ये करू शकतो. हरे कृष्ण. म्हणजे बघा आपल्याला शिल प्रभुपाद म्हणतात जरी उशीर झाला ना तरी ओके, पण तुम्ही कृष्ण भावनेत एकदा आल्यावर तुम्ही महामंत्राचा जप करा, मी दिलेल्या आदेशांचं पालन करा आणि तुमच्यामध्ये कृष्ण प्रेम जागृत होईल. आता 42 कुमुद माताजी. हरे कृष्णा. इंद्रियाणि पराण्याहुः इंद्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिः यो बुद्धिं परतस्तु सः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. कार्य करणारी इंद्रिये जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत. मन इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ आहे. बुद्धी मनापेक्षाही श्रेष्ठ आहे आणि तो आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. आता इकडे त्यांनी सांगितलंय की शरीरापेक्षा श्रेष्ठ इंद्रिय आहेत, इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ मन आहे, मनाच्या पेक्षा श्रेष्ठ बुद्धी आहे आणि जो आत्मा आहे तो सर्वात श्रेष्ठ आहे आणि सर्वात शक्तिमान आहे. तर आपण याचं जे तात्पर्य आहे ना ते थोडस वाचूया. हो चालेल. हरे कृष्ण. दुसऱ्या लाईन पासून वाचायचंय. म्हणून इंद्रिय ही एकंदरीत शरीरापेक्षा पहिल्यापासूनच वाचा, फर्स्ट लाईन. चालेल. हरे कृष्ण. कामाच्या कार्यांची इंद्रिये ही विविध द्वारे आहेत. कामाला शरीरामध्ये संग्रहित करून ठेवण्यात येते, पण इंद्रियांद्वारे त्याला मोकळी वाट करून दिली जाते. म्हणून इंद्रिये ही शरीरापेक्षा श्रेष्ठ आहेत. जेव्हा या इंद्रिय द्वारामध्ये परम भावना किंवा कृष्ण भावना असते तेव्हा ही द्वारे उपयोगात आणली जात नाहीत. कृष्ण भावनेमध्ये आत्मा भगवंतांशी प्रत्यक्ष संबंध प्रस्थापित करतो. म्हणून या ठिकाणी वर्णन केलेल्या क्रमिक शारीरिक क्रियांचा अंत शेवटी परमात्म्यामध्ये होतो. शारीरिक क्रिया म्हणजे इंद्रियांची कार्ये होत आणि इंद्रियांना थांबवणे म्हणजे सर्व शारीरिक क्रियांना थांबवणे होय. परंतु मन सक्रिय असल्या कारणाने जरी शरीर निश्चल आणि विश्रांती घेत असले तरी ते स्वप्नामध्ये कार्य करावे तद्वत सतत क्रियाशील असते. मात्र मनापेक्षाही श्रेष्ठ बुद्धीचा निश्चय असतो आणि बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ असा आत्मा आहे. म्हणून जर आत्म्यालाच प्रत्यक्षपणे भगवंतांच्या ठायी नियुक्त केले तर स्वाभाविकपणेच बुद्धी, मन आणि इंद्रिय ही इतर सर्व कनिष्ठ तत्वे आपोआपच त्यांच्या ठायी नियुक्त होतील. कठोपनिषदात याच प्रकारचा श्लोक आहे आणि त्यामध्ये सांगण्यात आले आहे की इंद्रिय भोगांचे विषय हे इंद्रियापेक्षा श्रेष्ठ आहेत आणि मन हे इंद्रिय विषयांपेक्षा श्रेष्ठ आहे. यासाठीच जर मनाला प्रत्यक्षपणे भगवंतांच्या सेवेमध्ये नित्य रममाण केले तर इंद्रियांना इतर ठिकाणी रत होण्याची संधीच असणार नाही. ही मनोवृत्ती पूर्वीच वर्णित करण्यात आली आहे. परम द्वष्टा निवर्तते. जर मनाला भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये निमग्न केले तर ते कनिष्ठ प्रवृत्तीमध्ये निमग्न होण्याची शक्यताच नाही. कठोपनिषदात आत्म्याचे वर्णन महान असे करण्यात आले आहे. म्हणून आत्मा हा इंद्रिय विषय, इंद्रिये, मन आणि बुद्धी या सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला इकडे समजतं आता की आत्मा हा सर्वश्रेष्ठ आहे आणि इंद्रिय कनिष्ठ आहेत. आता जेव्हा आपण आपलं मन जेव्हा आहे ते कृष्णाकडे वळवतो, तेव्हा आपण काय करतो की जेव्हा मन वळवतो तेव्हा मन हे इंद्रियांचा राजा आहे आणि इंद्रिय आपोआप वळतात. म्हणजे बघा, जेव्हा तुम्ही समजा जर मंदिरात गेला, तुम्ही कानाने कथा श्रवण करता किंवा तोंडाने तुम्ही संकीर्तन करता, तेच तुम्ही कानाने ऐकता, टाळ तुम्ही हातात धरता. तर अशा तऱ्हेने जेव्हा तुम्ही सगळी इंद्रिय कृष्ण नाम संकीर्तनात गुंतवता, तेव्हा आपोआपच काय होतं, तुमचं मन, बुद्धी आणि आत्म्याची जी अलाइनमेंट असते ती परफेक्ट होते आणि मग आपली आध्यात्मिक उन्नती होते. आता 43. हा, इकडे त्यांनी हीच गोष्ट दिलेली आहे की तुम्ही जेव्हा कृष्ण भावना भावित नसता, तेव्हा तुम्ही अगदी मी शरीर आहे याच्याशी इतके दृढ असता आणि मी शरीर आहे म्हणण्यापेक्षा की मला हे जे शरीर दिलेलं आहे फक्त इंद्रिय तृप्तीसाठीच दिलेलं आहे, त्याच्यासाठीच तुम्ही जगता. बघा, इकडे एक माणूस दाखवलाय, तो सिगरेट ओढतोय किंवा हा दारू पितोय, तर त्याच स्तरावर ते सुख घेऊ शकतात. मी हे शरीर आहे, मला इंद्रिय दिलेली आहेत, माझ्या प्रत्येक इंद्रियांना मी सुख देणार आहे. मग त्याच्यापेक्षा जास्त जो इंद्रियांच्या स्तरावर असतो तो माणूस कसा असतो, त्याला सुद्धा इंद्रिय भोग घ्यायचे आहेत, पण तो जरा शरीराच्या स्तराच्या वर असतो. तो म्हणतो की मला जर इंद्रियांना तृप्त करायचं आहे तर मला नोकरी करायला पाहिजे, पैसे मिळवावे लागतील आणि मग मी वीकेंडला जाऊन बारमध्ये जाऊन मी एन्जॉय करीन. आता तो इंद्रियांच्या स्तरावर आहे, तो वाटेल तेव्हा सिगरेट ओढायची, दारू प्यायची असं करत नाही, कारण त्याला माहिती आहे असं मी सारखं केलं तर मी नीट नोकरी करू शकणार नाही, नोकरीतून माझी हकालपट्टी होईल आणि मग माझी इंद्रिय तृप्ती एकदम स्टँडस्टिलला येईल, फुल स्टॉप, नो इंद्रिय तृप्ती. म्हणून तो जरासा आपण म्हणूया जास्त ऍडव्हान्स्ड असतो आणि रेग्युलेटेड इंद्रिय तृप्ती करतो, म्हणजे वीकेंड्सना वगैरे. तर आता त्याच्याही पेक्षा जो वर आहे, जो मानसिक स्तरावर आहे, तो काय विचार करतो की हे इंद्रिय तृप्ती करून मला जो आनंद मिळतो तो काही काळच टिकतो. मला जो आनंद, मला 4, 5, 6 तास अखंड मला आनंदात राहायचंय. आता हा जो माणूस आहे त्याला माहितीये की आपण 6 तास जर दारू पीत बसलो तर आपल्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हावं लागेल. म्हणून तो मानसिक स्तरावर आहे, तो जाणू नये की ही जी इंद्रिय तृप्ती आहे यांनी आनंद अगदी क्षणिक मिळतो. म्हणून जो मानसिक स्तरावर आहे तो काय करतो, शास्त्रीय संगीत किंवा पुस्तकातून आनंद घेतो की जो जास्त काळ टिकतो. मग असं करता करता त्याचं वाचन असतं, त्याला संग चांगला असतो, मग तो बुद्धीच्या स्तरावर जातो. या बुद्धीच्या स्तरावर जेव्हा तो जातो तेव्हा तो चांगली पुस्तकं वाचतो, संतांची कथा वाचतो किंवा आत्म्याचं ज्ञान घ्यायचा प्रयत्न करतो आणि मग त्याला समजतो की हा जो आनंद मी पुस्तकातून, शास्त्रीय संगीतातून घेतोय तोही लिमिटेड आहे. आता मला अमर्यादित, अखंडित आनंद पाहिजे आणि या आनंदाचा जो उगम आहे तो म्हणजे आत्मा आहे. मला आत्म्याशी कनेक्ट जर मी झालो
तर माझा आनंद जो आहे तो त्याला मर्यादाच राहणार नाही. मी सदैव परमानंदात राहीन. मग असा जो बौद्धिक स्तरावर असतो तो काय करतो, एका गुरुच्या शोधात जातो आणि मग जेव्हा त्याला गुरु भेटतात ते गुरु त्याला ओळख करून देतात की तू कोण आहेस, कृष्ण कोण आहे, तुझं वास्तविक कार्य काय आहे. आणि मग असा जो माणूस आहे तो आत्मिक स्तरावर जातो आणि सदैव तो आपल्या स्वमध्ये रममाण राहू शकतो. त्याचा जो आनंद आहे तो अखंडित वाहत राहतो. त्याला आता कुठेही मर्यादा नसते. 43. हरे कृष्णा. एवं बुद्धे परं बुद्ध्वा संस्तभ्यात्मानम् आत्मना जहि शत्रुं महाबाहो कामरूपं दुरासदम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. याप्रमाणे आपण स्वतः भौतिक इंद्रिये, मन आणि बुद्धी यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहोत असे जाणून हे महाबाहो अर्जुन, मनुष्याने विचारपूर्वक आध्यात्मिक बुद्धीद्वारे कृष्ण भावना मनाला स्थिर केले पाहिजे आणि याप्रमाणे आध्यात्मिक शक्तीद्वारे या कामरूपी अतृप्त शत्रूवर विजय प्राप्त केला पाहिजे. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आपल्याला सांगितलंय की आपण या शत्रूचा वध केला पाहिजे, पण ज्ञानाने वध केला पाहिजे. आपल्या इंद्रियांना, आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला कृष्ण सेवेमध्ये रुजू केलं पाहिजे. मग या शत्रूचा वध आपण करू शकतो. तर आता इकडे श्रील प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये दिलं की आपण आता 3ऱ्या अध्यायात काय काय शिकलो तर ते आपण वाचूया. हरे कृष्ण. श्रीमद भगवद्गीतेचा हा 3रा अध्याय निश्चितपणे कृष्ण भावनेकडे निर्देश करताना सांगतो की मनुष्याने निर्विशेष शून्यवाद हेच अंतिम ध्येय न मानता भगवंतांचा शाश्वत सेवक रूपी स्वतःचे स्वरूप जाणले पाहिजे. जीवनाच्या भौतिक अस्तित्वामध्ये मनुष्य निश्चितपणे कामप्रवृत्ती आणि भौतिक प्रकृतीच्या साधनांवर स्वामित्व गाजवण्याच्या इच्छेने प्रभावित असतो. सर्वांवर स्वामित्व गाजवण्याची आणि इंद्रिय तृप्ती करण्याची इच्छा म्हणजेच बद्ध जीवांचा घोर शत्रूच आहे. परंतु कृष्ण भावनेच्या बळावर मनुष्य भौतिक इंद्रिये, मन आणि बुद्धी नियंत्रित करू शकतो. आकस्मिकपणे मनुष्य आपल्या कर्तव्यांचा आणि विहित कर्मांचा त्याग करू शकणार नाही. परंतु भौतिक इंद्रिये आणि मन यामुळे प्रभावित न होता स्वतःच्या विशुद्ध स्वरूपावर स्थिर झालेल्या बुद्धीद्वारे तो क्रमशः कृष्ण भावनेचा विकास करून दिव्य स्थितीमध्ये स्थिर होऊ शकतो. हेच या अध्यायाचे मुख्य सार आहे. भौतिक जीवनाच्या अपरिपक्व अवस्थेत तार्किक ज्ञान आणि तथाकथित योग साधनांच्या सहाय्याने इंद्रिय नियमन करण्याचे कृत्रिम प्रयत्न मनुष्याला कधीच आध्यात्मिक जीवन प्राप्तीमध्ये सहाय्यक ठरू शकत नाहीत. श्रेष्ठ बुद्धीद्वारे मनुष्याला कृष्ण भावनेमध्ये प्रशिक्षण मिळणे अत्यावश्यक आहे. अशा रीतीने भगवद्गीतेच्या कर्मयोग नामक 3ऱ्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. आपल्याला इंद्रियांचं संयमन करायचं असेल, नियंत्रित ठेवायची असतील तर आपल्याला ती इंद्रिये कृष्णाकडे वळवली पाहिजेत. इतर कुठल्याही योग साधनेद्वारे आपण इंद्रियांना नियंत्रित ठेवू शकत नाही. म्हणजे मेडिटेशन असतं किंवा ते काय बरं ब्रह्मविद्या का ते असतं, त्यांचं ब्रीदिंगवर असतं खूप. तर अशा तऱ्हेने आपण इंद्रियांना नियंत्रित ठेवू शकत नाही. हे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय. आणि कृष्ण भावनेमध्ये उन्नती करायची असेल तर इंद्रियांना नियंत्रित ठेवायलाच पाहिजे. ही पात्रता आहेच. इंद्रिय आपण अनियंत्रित ठेवली तर मात्र आपण कुठेही आपली उन्नती होऊ शकत नाही. तर आता हा अध्याय संपलाय. तुम्हाला काही प्रश्न आहेत का?